वर्षात भाषेवर इतकं अफलातून भाष्य ऐकलं नव्हतं. आता यातला अफलातून हा शब्दसुद्धा फारशी आहे हे आपल्याला कळलेलं आहे. त्यामुळे माझ्या बोलण्यात जर फारशी शब्द आले तर क्षमस्व, पण मला एक नक्की माहिती आहे की मी जे अनेक शब्द यापुढे उच्चारणार आहे त्यातला एक शब्द अस्सल मराठी आहे आणि तो म्हणजे चितळे. मित्रांनो, याच्या कामाचं महत्त्व काय आहे मला माहीत नाही. किती लोकांनी केंद्रीय संसदीय कार्यमंत्री प्रल्हाद जोशी यांनी नव्या संसद भवनाचं उद्घाटन झाल्यानंतर त्या संसद भवनात आत प्रवेश केल्यावर एक भारतीय उपखंडाचा किंवा ज्याला आपण अखंड भारत म्हणतो त्याचा एक नकाशा लावलेला आहे. तो जो नकाशा आहे त्या नकाशाला त्यांनी ट्विट केलं आणि त्या नकाशामध्ये अफगाणिस्तान याचं नाव उपगणयन असं दिलेलं आहे. काबूल म्हणजे कुमनगर, पेशावर म्हणजे पुरुषपूर किंवा मुलतान म्हणजे मूलस्थान, श्रीलंका म्हणजे सिंहली आणि म्यानमार ब्रह्मदेश. त्या अखंड भारताची जी सीमा आहे ती सीमा ज्या देशापर्यंत जाऊन पोहोचलेली आहे एका बाजूला, तो देश म्हणजे इराणचा काही भाग, तिथल्या भाषेचा अभ्यास म्हणजेच पर्यायाने अखंड भारताचा अभ्यास करणारा हा माणूस आहे. दुसरी गोष्ट, भाषा हा विषय आपण सर्वसाधारणपणे ऑप्शनला टाकत असतो. याचं कारण तो उपजीविकेचं साधन बनत नाही, परंतु भाषा हे जीविकेचं साधन असते. संस्कारांचं सर्वात मोठी शिदोरी देत असते. याचं उत्तम उदाहरण तुम्हाला सांगतो. अलीकडच्या काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आयर्लंडला गेले होते. ती दृश्य आजही यूट्यूबवर आपण पाहू शकता. आयर्लंडमध्ये त्यांच्या स्वागतार्थ आयर्लंडमध्ये जन्माला आलेल्या 40 मुलांनी 15 मिनटं वैदिक ऋचा म्हटल्या. त्याचं कारण देताना तिथल्या मंत्र्यांनी सांगितलं की संस्कृत भाषेचा संस्कार हा आमच्या मुलांना बुद्धिमान बनवेल म्हणून आम्ही संस्कृत शिकवतो. दिस इज दी इम्पॉर्टन्स ऑफ लँग्वेज. आणि त्यातही फारसी या एक संपूर्ण इरा होता, एक युग होतं की जेव्हा तो कालखंडाचं वर्णनच भाषेच्या इतिहासाच्या प्रवाहामध्ये पर्शियनायझेशन ऑफ इंडिया असं केलं गेलेलं आहे की एक छोट्याशा आलेल्या समूहानं इतकी प्रचंड मोठी इथल्या भाषेवर सरमिसळ केली की कोणता शब्द आमचा आणि कोणता फारशीचा हेच कळेन असं झालेलं आहे. अश्विन, व्हॉट अ फॅन्टॅस्टिक रिसर्च वर्क अँड व्हॉट अ फॅन्टॅस्टिक जर्नी बाय यू. जी भाषा शिकवण्याचं कुठलंही अधिकृत साधन किंवा अभ्यासक्रम नसताना हे असं ठेचकाळत शोधत शिकणं किती कठीण आहे याची पूर्ण कल्पना आहे. पण प्रत्येक कालखंडामध्ये भाषा बदलत जाते. ज्ञानेश्वरी जर आज वाचायला घेतली तर त्यातले निम्मी ज्ञानेश्वरी आम्हाला समजत नाही. याचं कारण ती मराठी वेगळी होती. शिवाजी महाराजांच्या पत्रामधली मराठी वेगळी आहे, पेशव्यांच्या पत्रामधली वेगळी आहे. विष्णुशास्त्री चिपळूणकरांच्या किंवा नंतरच्या आलेल्या अनेक निबंधमाला आहेत, शिमपरांजपे काळकर्ते, त्यांची भाषासुद्धा अनेकदा समजत नाही. आणि अलीकडे इंग्रजी माध्यमातनं शिकलेल्या मुलांना साधं सरळ मराठी बोललं, स्वयंपाकघरात जाऊन हे घेऊन ये, तर स्वयंपाकघर म्हणजे कुठे असं विचारणारा एक मोठा वर्ग आहे. त्यामुळे भाषा ही अशी बदलत जाते आहे. मग फारसी देखील बदलत गेली असणार. आणि नंबर 2, यातली कुठली फारसी नेमकी तू शिकलास? मी जसं सुरुवातीला सांगितलं की एकदम सुरुवातीला जी लोक या इराण भागात राहायला आली त्यांची फारसी खूप वेगळी होती, ज्याला ओल्ड पर्शियन म्हणतात. आणि आपल्याकडे जसे वेद आहेत तसा त्यांचा झेन दावेस्ता नावाचा एक ग्रंथ आहे, ज्याच्यामध्ये हे सगळं मी जे सांगितलं यस्न, होम वगैरे हे सगळे त्याच्यामध्ये आपल्याला शब्द सापडतात. तर ती फारसी किंवा पारसी म्हणू आपण त्याला, तर ती पारसी जी आहे ती खूप वेगळी भाषा आहे आणि ती आपल्याला संस्कृतच्या खूप जवळची वाटते. म्हणजे ती पारसी जर का आपण ऐकली तर आपल्याला असं वाटतं की हा ऑलमोस्ट संस्कृतच आहे.
त्यामुळे ती आणि संस्कृतच्या खूप जवळची होती. पुढे मी जसं सांगितलं तसं अरबांची आक्रमणं सुरू झाली, तसा एक दुसरा टप्पा फारसीचा चालू होतो, ज्याला क्लासिकल फारसी असंही म्हणतात. या फारसीमध्ये मोस्ट ऑफ द लोकांनी, म्हणजे आपण नावं ऐकलेली असतील, उमर खय्याम किंवा हाफिज शिराझी, रूमी, या सगळ्या लोकांनी या क्लासिकल फारसीमध्ये मेनली लिहिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर तिसरा एक टप्पा येतो, जी भाषा आज इराणमध्ये बोलली जाते, त्याला मॉडर्न फारसी असं म्हणतात. मी जी भाषा शिकलो ती मधला टप्पा क्लासिकल फारसी, त्याच्यामध्ये अरबी शब्दसुद्धा आहेत आणि फारसीचं व्याकरण त्याच्यामध्ये जसं उर्दूचं आहे की संस्कृतच्या व्याकरणाचा बेस, आणि त्याच्यामध्ये अरबी आणि फारसी शब्दांची, मी मगाशी म्हटलं तसं मदिरा, तर तसं फारसीचं व्याकरण आणि त्याच्यामध्ये भरलेले अरबी आणि फारसी मिश्र शब्द अशी मिळून ती जी लँग्वेज आहे, ती भाषेचा जो टप्पा आहे क्लासिकल फारसी, तो मी शिकलो. वा. प्रेक्षकांना ऑनेस्टली सांगा, आपल्याकी किती जणांना मराठी, हिंदी आणि इंग्रजी या व्यतिरिक्त एखादी भाषा उत्तम लिहिता वाचता येते? हात वर करा. नॉट इवन 2%. भाषा शिकणं अश्विन एवढं कठीण आहे? ॲक्च्युली नाही, कारण आता मी जेव्हा फारसी लोकांना शिकवतो तेव्हा नवीन शब्द असतात, नवीन लिपी असते, तर मी असं चॅलेंज सांगतो की 15 दिवसात तुम्हाला एक शब्द वाचून दाखवता येईल अशी मी सोय करतो. तर लोक म्हणतात कसं काय हे कसं होणार आहे? त्याच्यात गंमत अशी आहे की आपण लहानपणापासून जे करत असतो तेच आपल्याला करायचं आहे. उदाहरणार्थ लहानपणी आपण कोणाला तरी भेटतो समजा, तर आपण लक्षात ठेवतो की या असं एक परमिटेशन कॉम्बिनेशन आहे या चेहऱ्याचं, तर या चेहऱ्याचं समजा आता मी तुमचा चेहरा बघितला तर या चेहऱ्याला मी उदय सर असं म्हणणार. हा एक शब्द माझ्याकडे सेव्ह झाला. आपण कुठलीही लिपी शिकताना इसेन्शियली तेच करतो, आकाराला उच्चार देतो. आपण ॲक्च्युली तेच करतो. समजा आता गोल आपण काहीतरी बघितलं त्याला आपण बॉल म्हणतो समजा, पण चंद्रसुद्धा आपण बघितला तर लहानपणी आपण त्याला बॉल म्हणतो. मग आपल्याला सांगितलं जातं, आपल्याला पॅटर्न केले जातात मेंदूमध्ये की प्रत्येक गोल गोष्ट बॉल नसते. हे जे आहे, हे जे टप्पे आहेत शिकण्याचे, ह्याच्यामुळे मला असं वाटतं की कुठलीही भाषा शिकणं खूप सोपं होतं. पण प्रॉब्लेम असा आहे की कुठली भाषा का शिकतोय. मग आता मी जसं म्हटलं, माझ्या आजूबाजूचे जे लोक आहेत, पुण्यामधले जे माझ्या वयाचे लोक आहेत, ते सगळे जॅपनीज, स्पॅनिश, पोर्तुगीज, ज्या सगळ्या स्कोपवाल्या भाषा आहेत त्या सगळ्या शिकत आहेत. आणि काही तक्रार नाही, म्हणजे जरूर करावं, पण ते त्याला कुठेतरी जायचं हे म्हणून वापरत असल्यामुळे, कुठेतरी कंपनीत जाण्यासाठी फारसी शिकतो किंवा कुठलीही भाषा मी कुठेतरी जाण्यासाठी शिकतोय, हे जेव्हा असतं तेव्हा मला असं वाटतं भाषाच काय, कुठलीही गोष्ट अवघड होते. जेव्हा तुम्ही काही साधन म्हणून वापरत असता तेव्हा मला असं वाटतं की तुम्ही त्याच्यातच अडकता, त्या मीडियममध्ये अडकता आणि तुमचं लक्ष सारखं तिकडेच असतं की मला तिकडे जायचं. म्हणजे आता ह्याच्या आधी पण जे वक्ते आले ते पण म्हणले की मी फक्त एवढंच बघत होतो, म्युलिंग असं काहीतरी त्यांनी तो जो एक वापरला की मी 2 पावलांवर बघत होतो. तर मला असं वाटतं तेवढंच जर का आपण बघितलं आणि जास्त विचार नाही केला की ह्याचं मी एक्झॅक्टली करणार काय आहे, ही भाषा शिकून मी करणार काय आहे, असा विचार जर का आपण नाही केला तर मला असं वाटतं की काहीही शिकणं आणि काहीही करणं खूप सोपं असू शकतं. भाषा शिकायची अनेक उत्तमोत्तम केंद्र पुण्यामध्ये आहेत, पण या सगळ्यापेक्षा सुद्धा पुणेकरांची स्वतःची अशी एक भाषा आहे. मगाशी एक तू चांगला उल्लेख केलास की स्वतःच्या भावना व्यक्त करताना तुला चटकन फारसीचा आधार घ्यावा लागला. याचा अर्थ तू फारसीत विचार देखील करू लागलास. मग प्रश्न असा येतो की जर तीच भावना मराठीत विचार करायची झाली असती तर वेगळा विचार झाला असता का? आणि तीच भावना, तोच विचार फारसीत किंवा उर्दूत असेल तर वेगळा झाला असता का? खूप अवघड प्रश्न आहे ॲक्च्युली, कारण भाषेशिवाय विचार होऊ शकत नाही. म्हणजे विचार आपण भाषेमध्येच करतो. आपल्याला आवाज जो ऐकू येतो तो त्या लँग्वेजमधनं ऐकू येणारा आवाज आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ते खूप कंडिशनल, तो जो मी एक किस्सा सांगितला तर मला असं वाटतं की खूप सिच्युएशनल आणि कंडिशनल ते सगळं हे होतं की ज्याच्यामध्ये मला जो विचार आला तो एकदम फारसीमध्ये आला. त्याच्या आधी मी थोडासा फारसीचा अभ्यास करत असेल किंवा माझ्या डोक्यात काहीतरी असेल, तर मला असं वाटतं की आपण ज्या सिच्युएशनमध्ये आहोत, आपल्या डोक्यात जे आहे त्याच्यामध्ये आपण पटकन व्यक्त होतो. आणि बरेचदा मला असं वाटतं की ते आपली जी म्हणजे आपली मदर टंग जी असते, मातृभाषा जी असते, त्याच्यामध्येच आपण पहिल्यांदा एक्सप्रेस करतो. पण मी तेच म्हटलं की मी इतका बुडून गेलो होतो त्या फारसीमध्ये की ऑलमोस्ट माझं पहिलं एक्सप्रेशन, म्हणजे ते एक्सप्रेशन समोरचा ऐकतोय का नाही हेही हेही महत्त्वाचं नव्हतं. माझ्या मनातच आलेला विचार, जो कोणी ऐकतही नाही आहे, तो फारसीमध्ये होता. म्हणजे कधी म्हणजे आता मला तेव्हा मी करत होतो, मित्र भेटले की मी बस थोडासा फारसी एस मेहमान, ॲश्विन, ॲस्ट वगैरे म्हणून दाखवायचो, म्हणजे मला थोडासा भाव मिळायचा.
पण हे लोकांना दाखवण्यासाठी करत होतो. माझ्या मनात जेव्हा विचार आला तेव्हा मला माहिती होतं की हा विचार कोणाला ऐकू जाणार नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटलं की तो खूप ओरिजिनल विचार आहे, कारण त्याचं काही होणार नाही आहे पुढे, किंवा त्यांनी मला काहीच कोणत्याच प्रकारचं नुकसान फायदा काहीच होणार नाही आहे. तेव्हा मला असं वाटलं की ह्या खूप ओरिजिनल विचार आलेला आहे माझ्या मनात, आणि मला असं वाटतं की तो खूप सिच्युएशन बेस्ड आहे. वा. मग अशी पडदा वर गेला त्यावेळेला अश्विन खाली बसला होता आणि त्यांनी जे पुस्तकातला एक उतारा वाचून दाखवला आणि नंतर त्यातले फारसी शब्द बाजूला काढले आणि नंतर मराठीतले उरलेले शब्द हे किती अत्यल्प होते हे आपल्या लक्षात आलं आणि प्रत्येकाला त्याचं आश्चर्य वाटलं. त्यामुळे मला एक प्रश्न असा पडला आहे की फारसी भाषेचा परिणाम, प्रभाव, सरमिसळ हे फक्त मराठीच्या बाबतीत घडलं का हाच प्रकार गुजराती, तमिळ, तेलुगू यांच्या बाबतीतही घडला आहे? गुजराती, तमिळ तेलुगू म्हणजे साऊथ इंडियाच्या ज्या 4 महत्त्वाच्या भाषा आहेत, मल्याळम, तमिळ, तेलुगू, कन्नड, यांच्यावर खूप कमी प्रभाव त्या मानाने दिसतो. पण मराठीपासून नॉर्थ इंडियापर्यंत ज्या भाषा आहेत त्यांच्यावर नक्कीच खूप मोठ्या प्रमाणामध्ये फारसीचा हे झालेला आहे. याचं एक खूप महत्त्वाचं कारण असं पण आहे की यांचा सगळ्यांचा जो लँग्वेज ग्रुप, लँग्वेज फॅमिली, लँग्वेज त्याला आपण एक जनरल बॉर्डर्स लावून त्याला जे केलं आहे ते सगळं सेम आहे. म्हणजे परकीय भाषा किंवा परक्या मुलखात बोलली जाणारी जरी ही भाषा असली तरी ह्या सगळ्या ज्या भाषा आहेत ते एका ग्रुपच्या आहेत, ज्याला आता खूप विवादात्मक पद्धतीने इंडो युरोपियन लँग्वेज फॅमिली लँग्वेज ग्रुप किंवा इंडो आर्यन लँग्वेज ग्रुप असं म्हणतात. तर त्याची ही सगळी हे, त्याच्यामुळे आपल्याला बोलताना फार कष्ट घ्यावे लागत नाहीत. पण साऊथ इंडियाच्या 4 भाषा ज्या आहेत त्या कम्प्लिटली वेगळ्या ग्रुपमधनं येतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तो इफेक्ट व्हायला पण साऊथ इंडियन लँग्वेजेसमध्ये मर्यादा आहे, तसं नॉर्थ इंडियन लँग्वेजेसमध्ये होत नाही. आणि खूप महत्त्वाचं उदाहरण द्यायचं झालं तर उर्दू. मी खूप वेळा म्हणतो की उर्दू ही मिसळ आहे, म्हणजे ज्यांना मिसळ आवडते त्यांना उर्दू आवडायलाच पाहिजे, कारण उर्दू ही सगळ्या भाषांचं मिक्स आहे. आणि आता म्हणजे तुम्ही कुठल्याही लिंग्विस्टना विचाराल, भाषाशास्त्रज्ञांना, तर ते म्हणतील की ती एक भाषा नाहीच आहे. तुम्ही जसे जसे संस्कृतातून आलेले शब्द वापरायला लागता तशी तशी ती भाषा संस्कृतकडे वळते, जसे जसे तुम्ही अरबी फारसी शब्द वापरायला लागता तशी तशी ती फारसीकडे वळते. पण मी साधं उदाहरण देतो तुम्हाला. मैं आपका इंतज़ार कर रहा हूँ, ह्याच्यामध्ये इंतजार हा शब्द जर का आहे जो अरबीमधनं आलेला आहे, तो जर का फारसी किंवा अरबी असेल तर हे वाक्य उर्दू झालं. मग लोकांना असं वाटतं खूप उर्दू म्हणजे असं काही बोलायचं आहे का, पण तर इंतजार म्हणजे वाट बघणे हा जर का शब्द ह्याच्यामध्ये आलेला आहे तर तो उर्दू किंवा तो फारसी किंवा अरबीमधनं आलेला आहे, तर हे अख्खं वाक्य उर्दू झालं. त्याच्यामुळे ही इतकी मिक्स आणि सगळं मिक्सचर आहे. आणि मुळात हे या लेवलला मिक्सचर आहे की उर्दूचं जे उर्दू नाव आहे, हा शब्द उर्दू हा शब्द ना हिंदीमध्ये आहे, ना उर्दूमध्ये आहे, ना फारसीमध्ये आहे, ना अरबीमध्ये, तो तुर्की भाषेतून आलेला आहे. म्हणजे खूप वेळा लोक म्हणतात की अहो तुम्ही असं म्हणताय मग मराठीमध्ये आपलं काहीच नाही का, पण हे सगळं आपलंच आहे असं मला वाटतं, कारण जसं उर्दूला उर्दू हा शब्द तुर्कीमधनं मिळालेला आहे, तशी ही सगळी खूप मिसळ आहे. वा, काय इंटरेस्टिंग आहे बघा. जगामध्ये 7,000 भाषा आहेत. याचाच अर्थ 7,000 विश्व किंवा जग आहेत की ज्या प्रत्येक जगाचा असा स्वतःचा एक सौंदर्यस्थळांचा अभ्यास आहे. आणि तो अभ्यास हा किती मोठा अभ्यास असू शकतो हे केवळ एका भाषेच्या अभ्यासावरून आपल्याला लक्षात येतं. व्हॉट इज इट दॅट यू हॅव ट्रान्सलेटेड टिल डेट फ्रॉम फारसी टू मराठी? फारसीतून मराठीमध्ये आणि फारसीतून उर्दूमध्ये रुमी नावाचा जो एक फारसी कवी होता 13व्या शतकातला, त्यांनी त्याच्या आयुष्यामध्ये ऑलमोस्ट 3,000 गझला लिहिलेल्या आहेत आणि 1-1,500च्या ह्याच्यात रुबाई लिहिलेली. रुबाई म्हणजे 4 ओळी. तर मी स्वतः रुमीचे आजच्या तारखेपर्यंत 1,600 गझला ट्रान्सलेट केलेल्या आहेत उर्दूमध्ये. आणि उमर खय्याम नावाचा जो एक आणखीन एक कवी होता किंवा तो ॲक्च्युली शास्त्रज्ञ होता, त्यांनी पण फारसीमध्ये जवळजवळ 300 रुबाई किंवा 4 ओळ्या लिहिलेल्या आहेत, त्या पण मी ट्रान्सलेट केलेल्या आहेत. आणि हे सोडून मॉडर्न जे आत्ताचे जे शायर लोक आहेत, आत्ताचे जे कवी आहेत, म्हणजे हुशंग इब्तिहाज, नीमा युशीज वगैरे ही नावं आहेत त्यांची, तर त्यांनी पण केलेलं जे आहे ते पण मी बरेचदा ट्रान्सलेट करतो आहे. आणि मराठीमध्ये काही आणायचा मानस आहे, काही हिंदी उर्दूमध्ये आणायचा मानस आहे. आणि या सगळ्यावर म्हणजे खास करून रुमीवरती मी एक शो करतो, त्याचं नाव आहे रुमी है. आणि तो रुमीच्या आयुष्यावरती त्याच्यामध्ये मी ट्रान्सलेट केलेले ज्या गझला आहेत, ज्या ते रुमीची कॉम्पोजिशन्स आहेत ती असतात. आणि रुमीची एकंदर लाईफ स्टोरी ज्याला आपण म्हणू ती सादर करतो. खरं तर रुमीच्या कोणत्या गझला आपण भाषांतरित केल्यात हा खरा माझा प्रश्न नव्हता. प्रश्न पुढचा आहे, त्या भाषांतरित केल्यानंतर आपल्याकडे
त्यातल्या कोणत्या गझला स्वतःच्या म्हणून इथल्या लोकांनी खपवल्या आहेत हे मला सांगा. खूपच. म्हणजे एक साधी गंमत सांगतो. आपण इंस्टाग्रामवर आत्ता जरी तुम्ही 2-4 वेळा खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला एक कोट मिळेल, त्याच्यामध्ये खाली डॅश रुमी असं लिहिलेलं असतं. तर मी एकच रुमीचा कोट, खाली बुद्धाचं नाव, भगवद्गीता, विवेकानंद आणि रुमी चौघांच्याही नावाने एकच कोट वाचलेला आहे, एकच वाक्य. तर रुमीची खूप ट्रान्सलेशन इंग्रजीमध्ये झालेली आहेत आणि त्याच्यावरनं जे लोकांनी प्रचंड प्रमाणात रुमीचं साहित्य म्हणून जे हे केलेलं आहे, किंवा तुम्ही म्हटलात तसं स्वतःचं, तर अशी खूप आहेत. अर्थात नावं घेणं तेवढं हे नाही आहे, पण अशी खूप लोकांनी रुमीच्या ट्रान्सलेटेड ज्या कविता आहेत, मुळात फारसीमध्ये एवढं कोणी जातच नाही की रुमी फारसीत कळायला, तर रुमीच्या इंग्रजी भाषांतरांवरनं परत मराठीमध्ये किंवा उर्दूमध्ये भाषांतरं करायची. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जो भाषेचा जो एक फिल्टर आहे, जो पडदा आहे, तो चढतो आणि मूळ ह्याच्यापासून खूप लांब येतं. ते भाषांतर जे आहे ते खूपच लांब येतं आणि त्याच्यामुळे तो इसेन्स जो आहे तो कुठेतरी हरवतो असं मला वाटतं. वा. पण एक गंमत करूया मित्रांनो. बघा, सगळ्यांपेक्षा सरळ बसा आणि उजवा हात पुढे करून ईशान्य दिशेला बोट दाखवा. चला. समोर आणि उजव्या याच्यामध्ये बोट दाखवा. बरोबर आहे? हे सगळ्यांना जमलं याचं कारण आपली भाषा आणि त्यातले दिशा दिग्दर्शन हे बॉडी सेंट्रिक आहे. बट देर आर मेनी लँग्वेजेस विच आर नॉट बॉडी सेंट्रिक बट विच आर होकायंत्र किंवा ज्याला आपण दिशादर्शक म्हणतो. त्या भाषांमध्ये डावा उजवा असा न येता ते दिशादर्शक म्हणजे ईशान्य नैऋत्य वायव्य पश्चिम उत्तर असं येत असतं. म्हणून त्या भाषासुद्धा अधिक समर्थपणे जाणून प्रत्येक भाषेचं एक सौंदर्य स्थळ आहे. तोच शब्द असतो परंतु तो वेगवेगळ्या भाषांमध्ये खूप वेगळ्या प्रकाराने येतो. जेव्हा आपण भाषा शिकतो त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. माझ्या आयुष्यातला बराचसा काळ, हे मला कशामुळे कळलं तर माझ्या आयुष्यातला बराचसा काळ मी ब्राझीलमध्ये काढला आणि तिथे पोर्तुगीज लँग्वेज अतिशय उत्तमरित्या शिकलो. उत्तमरित्या त्या काळात बोलत होतो आणि त्या काळातल्या काही साहित्याचं अनुवादसुद्धा मोंटेरियो लोबातो असेल वगैरे किंवा आफ्रिनॉपेस्टिना शाप या बाजू आफ्रिकेच्या इथला किंवा ह्यांचं साहित्य जेव्हा ट्रान्सलेट केलं तेव्हा असं लक्षात आलं की यांच्या ज्या सगळ्या संकल्पना आहेत त्या संकल्पना आपल्यापेक्षा वेगळ्या आहेत. परंतु मोंटेरियो लोबाटोचं साहित्य ट्रान्सलेट करत असताना एक गोष्ट आढळली की त्याच्यात एक मावशी आहे, ॲना मावशी. ती ॲना मावशी आजूबाजूच्या मुलांना जवळ बोलावते. संध्याकाळी तेलाचा दिवा त्या घराच्या बाहेर लावलेला आहे आणि तिच्या खांद्यावर मांडीवर अशी सगळी लहान मुलं आहेत आणि त्यांना ती संस्काराच्या गोष्टी सांगते. आणि त्या सगळ्या गोष्टी कुठेतरी साने गुरुजींच्या श्यामच्या आईशी मिळत्या जुळत्या होत्या. तेव्हा लक्षात आलं मातृत्वाच्या नदीचे पोर्तुगीज आणि मराठी हे 2 किनारे आहेत. तसंच हे साहित्य ट्रान्सलेट करताना आपल्या साहित्याशी जे पुराणकालीन आहे त्याच्याशी साधर्म्य अशा काही गोष्टी सापडल्या. पुराणकालीन तर जास्त माझा पुराणकालीन साहित्याचा अभ्यास नाही आहे, पण संत परंपरा जी आहे आपली त्याच्यामध्ये अगदी ज्ञानोबांपासून आत्ता मी तुकोबांपर्यंत पार अगदी पुढे गाडगेबाबांपर्यंत सगळे जे म्हणतात त्याच्यामध्ये आणि फारसी सुफी संतांमध्ये प्रचंड साम्य जाणवलं. दोघांचं तत्त्वज्ञान वेगळं आहे. मला पर्सनली असं वाटत नाही की सगळे धर्म सारखे असतात किंवा सगळी फिलॉसॉफी. प्रत्येकाचं स्टार्टिंग आणि एंडिंग पॉईंट हा वेगवेगळा असतो, प्रत्येकाचा एम वेगळा वेगळा असतो. पण वेगवेगळ्या डिरेक्शनमध्ये जात असूनसुद्धा ही सगळी लोकं कधीतरी एका पॉईंटवर तुम्हाला भेटतात, एकच गोष्ट कधीतरी ते बोलतात. तेव्हा ते खूप इंटरेस्टिंग असतं की इतक्या वेगवेगळ्या ठिकाणी चाललेले लोक पण कधीतरी एकच काहीतरी बोलत आहेत. एक उदाहरण देतो जे मी खूप वेळा देतो की रुमीचा एक शेर आहे की मौजे बॉला इम बॉला मी रवीम. आपण वरून आलेलो आहोत आणि आपल्याला वर जायचं आहे परत, किंवा मौजे दर्या इम दर्या मी रवीम. आपण समुद्रातून आलोत आणि आपण समुद्रात जायचं आहे. ही सगळी गझल पुढे जाते आणि रुमी म्हणतो की मौ बेफालक बुदेईम यॉर मालक बुदेईम. आपण वरती होतो, आपण त्या आकाशामध्ये किंवा स्वर्गामध्ये राहत होतो आणि आपण त्याचे मित्र होतो एकेकाळी, आणि तुम्ही हे कुठे रमलात या जगामध्ये. अशी ती एक गझल आहे. आता तुकोबा जेव्हा म्हणतात की आम्ही जातो आमुच्या गावा,
तेव्हा ते म्हणतात की हे गाव माझं नाही आहे, मी वेगळ्या गावातून आलेलो आहे आणि मी तिकडे परत चाललो आहे. जे रुमी म्हणतो की आपण तिकडनं आलो आहे आणि आपल्याला तिकडे परत जायचं आहे. वाह, क्या बात है, क्या बात है. किंवा आणखीन एक म्हणजे रुमी म्हणतो की आफ्ताबिरो रेहा कोन झर्रे शो, म्हणजे सूर्यासारखं वागणं सोडून दे, छोटा कणा जर्रा म्हणजे झर्रे शो म्हणजे कणासारखा हो. ते तुकोबा म्हणतात की लहानपण देगा देवा म्हणतात, किंवा तुकोबा म्हणतात की तू पण, एक तो त्यांचा अभंग आहे की तू पण असं वागणं, मोठ्यासारखं वागणं सोडून दे आणि एकदम छोटा कण बनून बघ कधीतरी. वाह. तर हे खूपच अगदी लिटरली दोघांनी बसून शेजारी शेजारी ट्रान्सलेट केलं का काय, इतकं वाटावं, इतकं वाह, ते क्या सिमिलर आहे. बात है, क्या बात है. आपल्याकडे जसं गायत्री आहे त्याचंच पर्शियन व्हर्शन म्हणजे त्यांच्या भाषेमध्ये गाथा आहे. अवेस्ता आणि वेद या दोघांमधली जी साम्यस्थळं आहेत ती निव्वळ अफलातून आहेत. म्हणूनच 14 ऑगस्टला आपल्याकडे अखंड भारत दिवस साजरा केला जातो. याचं कारण या सगळ्या मुळाशी ज्या, काय म्हणू आपण ज्याला, समान गोष्टी आहेत, त्यात एक गोष्ट आहे ती म्हणजे संस्कृत भाषा आणि त्याच्यापासून प्रत्येक प्रदेशामध्ये निर्माण झालेल्या विविध भाषा. आज जगात कुठेही गेलात तरी आपल्याकडे योग किंवा योगासनं याचा स्वीकार झालेला दिसतो, आयुर्वेदाचा स्वीकार झालेला दिसतो, अलीकडच्या काळात रामाचाही स्वीकार झालेला आपल्याला दिसतोय. तसाच तो भाषेतल्या या सहोदराचाही स्वीकार झालेला आहे. हे सहोदरत्व ज्या व्यक्तीनं केवळ आणि केवळ स्वतःच्या समाधानासाठी शिकलं तो हा अश्विन चितळे. त्याच्या या प्रांजळ कथनामध्ये त्याचं कथन तुम्हाला सांगतो, इतकं तो बोलत होता, इतकं गोड वाटत होतं, जण असं वाटत होतं की ही फारसी भाषा माझ्या शेजारच्या घरातच कोणतरी बोलतं आहे. याचं एक कारण मला नक्की माहिती आहे आणि ते म्हणजे आडनाव चितळे असल्यामुळे आम्रखंडाचा स्वाद आहे बरं का भाषेला, आणि बाकरवडीचा खमंगपणा देखील आहे. हे दोन्ही फारसी भाषेचं वैभव ज्याने आपल्यासमोर आज उधळून दिलं त्या अश्विन चितळेसाठी जोरदार टाळ्या.